हरिओम, माझं नाव सुनीता विरातेली, उपासना प्रायोजित उपासना केंद्र उमरस. माझ्या दुसऱ्या भावाचा मी अनुभव सांगत आहे की त्याचं नाव सुहास तेली, तळगाव, तालुका मालवण. पण त्याचंही लग्न झाल्यावर एकच वर्ष त्याचं खूप छान गेलं, अगदी व्यवस्थित होतं. आणि दुसऱ्या वर्षापासनं ज्यावेळी त्याच्या म्हणजे त्याला माझ्या बहिणीला दिवस गेले आणि पहिली मुलगी झाली आणि नंतर त्या त्यांच्या जीवनात एक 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 जी संकटं चालू झाली ती काय बघायला नको. त्याला वरच्यावर आजारपणं माझ्या भावाला यायला लागली, वहिनी पण आजारी पडायला लागली, ती बाळ पण आजारी पडायला लागली. तरी पण मी त्यांना सांगायची की तुम्ही बापूंची उधी लावा, कारण आपल्याजवळ आपला बापू आहे, म्हणजे आपण तर पण करायलाच पाहिजे, पण त्याबरोबर आपण श्रद्धेपोटी आपल्या बापूचंच जे आपण करतो ते दुसऱ्याला सांगतो. आणि ती वहिनी माझी चांगली होती, ती करायची. तिने रामरसायनचं पारायण केलं घरीच, कारण आमची सेपरेट खोली आहे देवाची, तिथे बसून तिने रामरसायन पारायण केलं. त्याच्यानंतर प्रत्यक्ष पेपर घ्यायची मी, ते त्यांना पोच केले. त्याच्यानंतर त्या प्रत्यक्ष पेपरमधली ती चित्र रंगवायला लागली. हळूहळू हळूहळू त्यांना चांगले अनुभव आले. त्यानंतर माझा भाऊ तिला पुण्याला घेऊन गेला आणि त्यानंतर परत दुसऱ्या वेळी वहिनीला ज्यावेळी दिवस गेले तो वहिनीच्या जीवावरचा प्रश्न आला. भयानक संकटातनं म्हणजे डिलेवरीच्या वेळी माझे जीवन मरणाचाच वहिनीचा प्रश्न होता. त्यातनंही माझ्या डॅडनी बापूनी माझ्या वहिनीला वाचवलं, बाळाला वाचवलं आणि सुरळीत झालं. पण माझा भाऊ जास्त दुसऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवत होता. असे भरपूर त्याने असे नवस वगैरे करायला सुरुवात केली की आता ह्याच्यातनं आपली बायको म्हणजे वाचली आहे. पण जास्त तिची डॉक्टरनी बोललेले की जितके दिवस काढील तेवढे, असं सांगितलेलं डॉक्टरनी. मग तो घाबरला आणि बापूंच्या चरणात जाण्याऐवजी त्याने वेगळेच मार्ग म्हणजे वळणाला गेला. तो वेगवेगळे देवदेवस्की वगैरे चालू केले आणि त्यात तो अडकला. म्हणजे त्याच्या जीवावरच असा मोठा प्रसंग आला की त्याला पुण्याला तो राहिला. वहिनीला आम्ही पाठवलेलं नव्हतं पुण्याला, वहिनी गावालाच होती. आणि पुण्याला असताना त्याला ताप यायला लागला आणि तो डॉक्टरांकडे जात होता आणि रिक्षा चालवत होतो पुण्यात आणि रिक्षेवर पण जायचा. असं करून करून फक्त गोळ्या खाऊन खाऊन त्यांनी एक महिना काढला. हे कामाला कोणाला माहिती नव्हतं. आणि एक महिन्यानंतर त्या तापाचं रूपांतर निमोनिया, टायफॉईड वगैरे अशा मोठ्या त्या तापानं वळण घेतलं. नक्की तापाचं निदान होत नव्हतं. शेवटी मोठ्या डॉक्टरकडे गेला, त्यावेळी अक्षरशः लास्ट स्टेप म्हटली तरी चालेल अशी त्याची अवस्था झालेली होती. तो मला एक दोन वेळा फोन करायचा दिवसात आणि सांगायचं की माझं माहेरचं नाव निलू म्हणतात मला, निलू असं असं आहे आणि माझं ताप जास्त वाढतच चाललं आहे. मी त्याला सांगायचं तू दुसरं डॉक्टरकडे जा, रक्तरिपोर्ट कर. रक्तरिपोर्ट केले आहेत, त्याच्यात तापाचं निदान होत नाही आहे, पण मी चांगलं आहे, मी कामाला जातो असं सांगायचं. म्हटलं असेल, याला त्रास होत असेल म्हणून येत असेल ताप. आम्ही वहिनीला वगैरे काहीच सांगितलं नाही आणि हळूहळू त्याच्या अंगात जो तापाचं हे बदललं आणि त्याच्या शरीरात ना म्हणजे रक्तस्राव सुरू झालेला, मेंदूत पण सबलडिंग वगैरे सुरू झालेलं. म्हणजे पूर्ण ज्यावेळी ज्या डॉक्टरकडे गेला त्यावेळी त्या डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला ह्या 24-12 तासात आधी म्हणजे ट्रीटमेंट व्यवस्थित नाही झाली तर म्हणजे त्याला स्वतःलाच सगळं सांगितलं डॉक्टरने. आणि तो खूप घाबरला. मी ज्या आईचं 15 दिवसाचं मोठ्या आईचं पारायण लावलेलं आणि माझा 15 दिवसाचा जो 4th दिवसाचं पारायण चालू होतं आणि त्याचा फोन आला, मी उचलला तर ह्याने सांगितलं, रडायला लागला की असं असं डॉक्टरने सांगितलं आणि मी लगेच गावाला येतो. अरे अशा कंडिशनमध्ये तू गावाला कसा येणार? तर आम्ही त्या डॉक्टरना फोन दे. मग त्याने दिला, मग त्यांना सांगितलं की तुम्हीच आज त्याचे मायबाप, तुम्ही त्याला दुसऱ्या डॉक्टरमध्ये पुण्यात काय हॉस्पिटल नाही आहे तसं नाही आहे, तुम्ही त्याला शिफ्ट करा, आम्ही पुढचं काय ते बघतो. आणि त्या डॉक्टरने खरोखरच बापू तिथे उतरले, कारण आईचं ग्रंथ माझ्याजवळ होता. आणि त्या डॉक्टरने मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्याला पुण्यात ॲडमिट केलं आणि ट्रीटमेंट चालू केलेली. तर त्याने डॉक्टरने सांगितले की पूर्ण लास्ट स्टेपला हा इथे आला आहे, आम्ही ह्याची गॅरंटी देत नाही आहे. मला तर काही सुचत नव्हतं. मी 5 वेळा आईचं पारायण पूर्ण केलं, 5 वेळा गुरुक्षेत्र मंत्र म्हटला आणि बापूंचा जप चालू केला. राम रक्षा म्हणजे जे आम्हाला डॅडने दिलं ते मी चालू केलं, कारण डॅडला मी एकच सांगितलं की वहिनीला मोठ्या संकटातनं वाचवलं, त्या बाळासाठी आम्ही वहिनीचे म्हणजे त्या बाळाच्या आईची मागणी तुमच्याकडे केली आणि तुम्ही ते आमचे एक आपल्या बाळाचे हट्ट पुरवतात तसे पुरवले. मग आज त्यांचा पोशिंदा म्हणजे माझा भाऊ, त्याला जर काय झालं तर आम्ही ह्या वहिनीचं बाळाचं आणि काय करायचं, हे काय चाललं आहे डॅड, तुम्हीच ह्याच्यातनं मार्ग दाखवा. म्हणजे आम्हाला काही सुचतच नव्हतं.
आणि 3 दिवस त्याला त्या हॉस्पिटलमध्ये त्याची ट्रीटमेंट जी म्हणजे चालत नव्हते कोणतेच त्याच्यावर उपचार, ते हळूहळू हळूहळू ब्लडिंग वगैरे थांबलं आणि त्याचं रिस्पॉन्स द्यायला लागलं शरीर तिकडच्या डॉक्टरांच्या ट्रीटमेंटला. आणि 3र्या दिवशी आमच्या माझ्या भाऊजी माझ्या बहिणीचा नवरा पुण्याला जाऊन त्याला आम्ही इकडे घेऊन आलो गावाला आहे त्या कंडिशनमध्ये. त्याला पहिली बापूंची उदी त्रिविक्रम जलाची आंघोळ सगळं तशाही कंडिशनमध्ये मी माझ्या कणकवलीला खोलीवर केलं आणि डायरेक्ट ओरोस हॉस्पिटलमध्ये नेऊन, कारण मला जीवात जीव आलेला, कारण मी माझ्याजवळ माझे पूर्ण डॅड आहेत हा एकच विश्वास माझ्याजवळ होता आणि डॅडने सगळ्या मोठ्या संकटांवर मात केलेली आहे, मग ह्याला काय होऊ देतील डॅड. हे शेवटचं सांगायचं आहे मला की मी खूप आनंदी आहे आज डॅडच्या जीवावर. आणि उमरसमध्ये आमची उपासना प्रायोजित उपासना केंद्र झालेलं आहे आणि सर्वांग सुंदर माझ्या बापूंनी मला बनवलं आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञ.